नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत हिट्ट करची पळोवया. सगळ्यात पहिली हे हिट्ट करच्याक पणसा पानाची खोटी कशी करची म्हण पळोवया. एक खोटे करच्याक 4 पणसा पाना आणि थोडीशी हिरा काडी जाय. पहिली 2 पाना काडीन जोडून घेवका. तशीच तिसरेचे आणि चौथेच पान बी काडीन जोडून घेवका. आणि तशीच व्हिडिओ दाखयलवरी 4 पाने जॉइंट कन खोटे रेडी कन घेवका. खोट कन झाल्यानंतर 3 पानाची नट कट करका आणि 1 पाना नट तशी दवरका. ताजेन आमका हिट धरच्याक आणि पीठ घालच्याक इजी जाता. ही खोटे 4-5 दिवस पहिली कन दवरल्या बी जाता. ह्याच पद्धतीन उरील खोटी बी रेडी कन घेवका. आता हिट्ट करच्या जाय आशिल्ले सामान पळोवया. 1 माप उडदा डाळ घेतल्यार ताजी 2 माप मोठी तांदूळ घेवका. उडदा डाळ मिक्सरात वाटल्यार हो माप घेवका आणि जर उडदा डाळ ग्राइंडरात वाटल्यार 1 माप उडदा डाळीक 3 माप पर्यंत मोठे तांदूळ घेतल्या जाता. आणि थोडेशी मीठ लागतले. सगळ्यात पहिली उडदा डाळ 2 पटी बरीकन धुवून घेवका आणि ताजनंतर ताजी 3 पट उदक घालून 4 तास उदकात भिजोवचे दवरका. तशीच तांदूळ बी उदकात 2 पटी धुवून अर्ध तास उदकात भिजवून दवरका. ह्याच तांदळाचा मी रवो काण घेतली. मार्केटात रेडीमेड तांदळा रवो बी मिळता. तुम्ही ते यूज केल्या बी जाता. आता मी हो तांदूळ अर्ध तास भिजवचे दवरया. अर्ध तासानंतर उदक काढून उडोवका आणि तांदूळ 10 ते 15 मिनिट सुकच्या सोडका. तांदूळ जराशी वल असतानाच रवो केल्यार रवो बरो जाता. तांदळा रवो करताना केअरफुल उरका. खूप वेळ मिक्सरात घाल्यार ताजो पिठो जावन वता. तांदळा रवो खरखरीत उरका. इडली रवो करचो डिटेल पद्धत आम्ही सांदण केल्ले व्हिडिओ दाखयला आसा. खंयचे डाऊट उरल्यार थंय वचून एक पटी चेक करचे जाता. 4 तासानंतर उडदा डाळ बी वाटून घेवका. मिक्सरात उडदा डाळ घालका आणि थोडे उदक घालून ताजी गंध पीठ वाटून घेवका. वाटील पीठ एक होड आयदनात घालका. हे पीठ दाट उरका, खूप पातळ उरचे ना. जाय जाल्यार मात्र आम्ही लास्टाक उदक घालून घेवचे जाता. हातूंत रेडी कन दवरील तांदळा रवो घालका आणि सगळे बरेकन मिक्स कन घेवका. हे पीठ खूप सुकी जाला. हातूंत थोडे उदक घालून दाट पीठ रेडी कन घेवका. हाजी पीठ बी इडले पिठा इतलेच दाट उरका. आणि आता आम्ही धापून दवरून 8 तास फर्मेंट जावचे सोडका. 8 तास जाला आणि ह्या पिठाक जराशी फूग आयला. त्यानंतर तातूंत मीठ घाल्या.
दाट दिसल्यार थोडेशी उदक घान पातळ करून घेतल्या जाता। पीठ करच्याक पीठ रेडी आसा। आता रेडी करून दवरिल्ल्या खोट्यात हे पीठ भरया। हीट कुकरात शिजोवचे दवरिल्ले तेन्ना कुकरा भितर खूप स्पेस उरता। तो स्पेस एडजस्ट करच्याक अशी कोणात हीट करून दवरचे बी जाता। हे कोना हीट करच्याक एक पान यूज केले जाले। हीट बी इडले शिजोवन घेवका। सगळ्यात पयली कुकरा येतना थोडीशी उदक घालका, वयर एक ट्रे दवरका आणि ह्या ट्रे भितर आम्ही पीठ घालून दवरिल्ले सगळे हीट दवरका। आणि मदीत खंय तरी जागा खाली दिसल्यार थंय आम्ही रेडी करून दवरिल्ले कोन दवरका। तर धाकणी धापून हाय फ्लेमारच 15 मिनिट पर्यंत हे हीट उकडचे दवरका। 15 मिनिटान आमगेल गरम गरम हीट रेडी आसा। हे हीट आल्या चटणी, गोड रोस ना जाल्यार मोळ्या रेंदे बरोबर खावच्याक खूप बरे लागतात। तुम्ही बी या चवथीक हे हीट घरा ट्राय करा। कशी लागल म्हणून कमेंट करून कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक आणि शेअर करा आणि अशीच कोंकणी डिशेस कोंकणी भाषेत ऐकूच्याक आमगेल टीम सॅफ्रॉन चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।